काशीखंडाहून आलेल्या पूर्वाचार्य देवाची आख्यायिका आणि वास्तवता यांची सांगड घालून जर बोलायचं झाल्यास किंवा त्यांच्याविषयी सांगायचं झाल्यास खूप काही आहे. काशी क्षेत्राहून ते बांदोडा ग्रामापर्यंत आले आणि वाटेत येताना अनेक ठिकाणी विरंगुळासाठी किंवा थोड्याशा विश्रामासाठी त्यांना थांबावं लागलं. ज्या ठिकाणी पूर्वाचार्यांनी थोडासा विसावा घेतला त्या पवित्र ठिकाणी त्यांचं एक अस्तित्व तिथं निर्माण झालं. मात्र बांदोडा ग्रामात आल्यानंतर त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि तोच त्यांचा निश्वास आज श्वास बनून आणि ध्यास बनून राहिलेला आहे. म्हणूनच पूर्वाचार्य देवाची डोक्याची जत्रा आजही गोव्याच्या कानाकोपऱ्यात प्रसिद्ध आहे. पूर्वाचार्य देव इथं आल्यानंतर त्यांनी आपली सर्व सामुग्री एका पवित्र स्थानात ठेवली. तपश्चर्या करून त्यांना प्राप्त झालेली ती सामुग्री होती. एक कुटीर उभारला, एक आश्रम उभारला आणि त्या आश्रमात राहून दररोज तो ताज्या अन्नाचा नैवेद्य आपल्या गुरूंना अर्पण करीत होता. स्वतःचं आत्मलिंग त्याच्यामध्ये होतं आणि ते ठेवून ते पूजा अर्चा करत असताना त्यांनी एक बांदोडा गावाचं एक वैशिष्ट्य आणि एका विशिष्ट रचनेने त्यांनी हा गाव बांधला. त्यामुळे पूर्वाचार्य देव हा अत्यंत या गावामध्ये प्रसिद्ध होता. कुठलेही हडळ संबंध अनिष्ट प्रवृत्ती यांना त्यांनी बंदिस्त करून ठेवली. या गावात अनेक लोकांना त्रास होत होते आणि यापासून त्यांना सुटका दिल्याचा आपल्या आधिपत्याखाली वेदविद्यांनी संपन्न असलेलं, तंत्रमंत्रामध्ये माहीर असलेलं या पूर्वाचार्य देवाने आपलं स्वतःचं असं एक प्रस्थान निर्माण केलं. त्यामुळे नागेश देवांचं इथं स्थान आहे ही त्यांना पूर्वापासून माहिती होती आणि म्हणून त्यांनी नागेश देवाची स्थापना कार्तिक पौर्णिमेचा औचित्य धरून केली आणि त्या अनुषंगानंच ही जत्रा आजपर्यंत या बांदोड्यामध्ये होत आहे. पूर्वाचार्य देव दुपारपर्यंत आरती होती, धार्मिक विधी होत असतो. परत सायंकाळी रात्रोच्या नंतर आरती झाल्यानंतर रात्र 12 त्यामुळे समाधीजवळ ज्यांनी पूर्वाचार्य देवाला ही सामुग्री ठेवली, समाधी घेतली, तिथं राहून ते अवसरासाठी तिथं गाराणा घातलं जातं. अवसर घेतो, मग जुन्या स्थळांना तो भेटी देतो आणि जुन्या स्थळांना भेटी देतो तो थेट नागेशीला जातो. पण नागेशीला जाण्याच्या अगोदर कराडे देव त्याला भेटतो. कराडे देवाला आडवा असलेला टोका ते उभा करतात आणि विजयाची पताका ही आपली निशाणी शेकडो वर्षापूर्वी आपण कराडे देवांना दिलेले शब्द आणि वचन आजही शाबूत आहे. आजही त्याची प्रचिती आहे हे त्याची ग्वाही ते देत असतात. आणि परत ते सनेच्या ढोक्यावर तालावर नाचत काळभैरव आणि काळभैरवानंतर नागेशाच्या प्रांगणात जेव्हा त्यांचा प्रवेश होतो त्यावेळी बेभान होऊन अत्यंत नाचत गाजत वाजत हरर महादेवच्या गजरात सनईच्या ढोक्याच्या तालावर नाचत आणि घंटानादात पूर्वाचार्य देव नागेश महारुद्राची प्रदक्षिणा करतो. दिवजोत्सव होतो. नागेश महारुद्राचा तिथून जत्रोत्सव सुरू होतो आणि पूर्वाचार्य नागेश देवाची एक अपूर्व अशी भेट होते. तिथून भेट झाल्यानंतर नागेश महारुद्र सायंकाळी रथोत्सवात रथात बसून परत महालक्ष्मी आणि काराडेला भेट देण्यासाठी जातो. तोपर्यंत नागेश स्वगृही येईपर्यंत पूर्वाचार्य तिथेच त्यांच्या प्रतीक्षेत असतात आणि रात्र 11-11:30 दरम्यान जेव्हा नागेश महारुद्र स्वगृही येतात तेव्हा पूर्वाचार्य ते गर्भागृहात गेल्यानंतर पूर्वाचार्य आपल्या स्वगृही येतात. इथून कार्तिक पौर्णिमेचा डोक्याचा उत्सव सुरू होतो आणि सर्वांना जगन्नाथपुरी पूर्वाचार्य देवाचा एक भजन भाविक पुजारी या नात्याने मी सर्वांना शुभेच्छा देतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.